Hello students, welcome to our class. So let us start warm up with Tara and friends. Hi Bittu, hi Paddy, hi Cuckoo. I'm so excited about starting studies again. But Bittu Kaimant, oh no, holidays are over. Cuckoo. More play on the school ground. Hey, kiti majja. Chala, azuni kridangana var kheluya. Hi, Tara. I'm excited too. I'll see my friends. Toto. Toto said, oh, I'm sad without Paddy. Hey, we are lucky. We don't have school. Meow, Mante. Monkey, who are lucky? Toto, Mia, and Mithu are lucky. Because why? Because they don't have school. What Mithu says? Mia, you will never learn. Hey, Mia. Let us log the game number one. So, the name of the first game? 1, 2, 3. 1, 2, 3. 1, 2, 3. Step first. What is the step first? Letters. The step first, madhe kai letters ahe? Form pairs. Group kara. One person says the alphabets from A to Z. एकाद्या ग्रुप मधला एकादी व्यक्ती ए टू झेड शब्द म्हणेल स्पेस अल्फाबेट्स म्हणेल इन हिज माइंड मनातल्या मनात टिल द अदर पर्सन स्टॉप्स हिम आणि दुसरा पर्सन कदाचित तो दुसऱ्या ग्रुप मधला असेल त्याच्याच ग्रुप मधला असेल तो त्याला थांबवेल मनातल्या मनात ए टू झेड स्पेलिंग मुळाक्षर म्हणायची आहेत इन माइंड आणि दुसरा त्याला स्टॉप करेल आणि ज्या ठिकाणी तो स्टॉप होईल राईट डाऊन द लेटर यू गेट आणि जे स्पेलिंग तिथं थांबेल ए बी सी डी ई एफ चॉप एफ ला थांबला एफ जी ला थांबला जी ज्या स्पेलिंग साठी समोरच्याला थांबायला आवला असेल मित्र हे स्पेलिंग ए टू झेड अल्फाबेट्स मनातल्या मनात म्हणायचे आहेत तर ए बी सी डी ई एफ समोरच्या मित्रानं त्याच्याला स्टॉप केलंय आणि म्हणून तो एफ ला स्टॉप झाला आणि म्हणून सेकंड स्टेप काय आहे नाव हिअर सेकंड स्टेप्स वर्ड्स आणि सेकंड स्टेप्स अशी आहे की ज्या स्पेलिंगला आपण थांबलोय ज्या अल्फाबेटला थांबलोय त्याचे वर्ड्स आपण बोथ पार्टनर्स राईट थ्री वर्ड्स इच बिगनिंग विथ दॅट लेटर मग हे जे बोथ पार्टनर आहेत जो म्हणतोय तो आणि ज्याने थांबवलोय तो या दोघांनाही काय करायचं थ्री वर्ड्स इच बिगनिंग विथ दॅट लेटर ज्या वर्ड ज्या अल्फाबेटला थांबलोय त्यानं सुरू होणारे दोघांनी काय करायचे आहेत तीन तीन शब्द लिहायचे आहेत एफ फन फॉर एफ फॉर फन एफ फॉर पीस एफ फॉर फ्रॉग अनदर पार्टनर एफ फॉर फेस एफ फॉर फिंगर एफ फॉर फूट दिस इज सेकंड स्टेप नाऊ थर्ड स्टेप थर्ड पायरी काय आहे पहा एक्सचेंज अदला बदल करा कशाची आदल्या बदल करा द वर्ड्स यू राईट तुम्ही जे काही शब्द आता लिहिलेत त्या शब्दांची आदला बदल करा देन यूज द वर्ड्स यू गेट टू राईट मिनिंगफुल फ्रेज फ्रेज म्हणजे काय दोन किंवा दोनपेक्षा शब्दांचा दोनपेक्षा जास्त शब्दांचा अर्थपूर्ण समूह वाक्यप्रचार मग आपण या शब्दांच्या आदला आपण जे शब्द लिहिले आहेत या शब्दांची थोडीशी काय करूया आदला बदल करूया आणि शब्द इकडं तिकडं तिकडचे इकडं इकडं तिकडं नेहून त्यातून एक छानस वर्ड फेस तयार करूया फॉर एक्झाम्पल माय फेस फिंगर चिप्स म्हणजे वरचेच शब्द कुठेतरी एका ठिकाणी घेतलेले आहेत त्याला एक्स्ट्रा गरजेचे जे काय आहेत ते वर्ड्स जोडलेले आहेत आणि त्याच्यापासून एक नवीन स्पेलिंग तयार झालं सो माय फेस फिंगर चिप्स फ्रॉग फूड मीन्स एक पार्टनर दुसऱ्या पार्टनरला याच शब्दाचा वापर करून म्हणजे याचे शब्द यानं घेतले याचे शब्द यानं घेतले याचे शब्द यानं घेतले आणि त्याच्यापासून एक नवीन फ्रेज तयार केली शब्द आहेत याचे दुसऱ्या पार्टनरचे घेतलेत पहिल्या पार्टनरनं आणि त्या शब्द म्हणजे आदला बदल केली याचं यानं आणि याचं यानं शब्द घेऊन एक आदला बदल करून नवीन फ्रेजेस तयार केले आहेत आणि काही जवळचे स्वतःचे काही शब्द टाकले आहेत आणि फ्रेज तयार केली सो माय फेस फिंगर चिप्स अ फ्रॉग्स फूड सेकंड पार्टनर ओ व्हाट फन अ ग्रीन फ्रॉग अ फिश टँक मीन्स अशा प्रकारे हा पहिला गेम होता तो पहिला गेम या ठिकाणी आपण पाहिला नाव इट इज टाइम फॉर सेकंड गेम काय चाललंय मित्र हो
सहावीला आपण जे काय ज्ञान शिकलं त्या ज्ञानाची या गेमच्या अर्थानं उजाळा चालली, उजळणी चाललेली आहे. सुरुवात करतोय आपण त्या ज्ञानाचं वॉर्मिंग अप करतोय, कारण आपल्याला नवीन ज्ञान शिकायला आता रेडी व्हायचं आहे. अनदर गेम, लुक हियर, बी क्विक. बी क्विक मीन्स चपळ व्हा. बघू आता बऱ्याचशा ब्रेक नंतर तुमच्यामध्ये आता जरा थोडासा कंटाळा, थकवा आला असेल, ज्ञान बऱ्यापैकी विसरला असेल, त्यामुळे तुम्ही इनॲक्टिव्ह झाला असेल, चपळपणा कमी झाला असेल, आणि म्हणून हा सेकंड गेम आहे बी क्विक. फ्रॉम ग्रुप्स ऑफ फाईव्ह, पाच पाचचा गट करा. चूज वन ऑफ द फॉलोइंग टेबल. लुक हियर फ्रेंड्स, हियर आर फोर टेबल्स गिवन. त्यापैकी कोणतंही एक टेबल काय करा, तुम्ही चूज करा, निवडा. ओके, हियर आर फोर टेबल्स गिवन. कोणतंही आतमधलं काय करा, एक टेबल थोडस तुम्ही सिलेक्ट करा. चूज वन ऑफ द फॉलोइंग टेबल्स ऍट अ टाइम, एका वेळी एकच. Each one in the group reads. Group madhya pratyek jan reads aloud the words from the table as fast as possible. Ya table madhya kontai table select kara tumhi char group madhla, ani pratyek jan vachel group madhla jitko jorat vachtel tevda vachel, as fast and jitko barabar vachta yel titka vachel. Who can read all the words in one table within 15 seconds? कोण 15 सेकंदमध्ये वाचू शकतं? ओके, प्रॅक्टिस रीडिंग दिस वर्ड्स अलाउड करेक्टली टिल यू कॅन डू सो इन 15 सेकंड. हे शब्दांचा सराव करा जोपर्यंत तुम्हाला हे करेक्ट 15 मिनिटापर्यंत, टिल यू कॅन, टिल पर्यंत यू कॅन डू सो इन 15 सेकंड, 15 सेकंदापर्यंत जमत नाही तोपर्यंत सराव करा. लेट अस दी ए इट ही दिस बी इन फॉर एज बट टू दॅट नॉट यू हिज ऑफ हॅव ऑन डू बाय अँड आय विथ ऍट फॉर्म. सराव करा, सराव करा, याचा सराव करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारे याचा सराव केला तर नक्कीच तुम्हाला काय होईल, थोडस पाठीमागे जे जे आपण शब्द पाहिले, चारही जर शब्द आपण, चारही जर टेबल पाहिले, तर या चारही टेबलमधले पाठीमागचे बरेचसे झालेले शब्द आहेत, आणि त्यामुळं थोडासा उजाळा होईल. मला मान्य आहे, खात्री आहे की पहिल्यांदाच तुम्ही 15 सेकंदात वाचणार नाही. पुन्हा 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 वाचावं लागेल, पाहावं लागेल, आणि पुन्हा पुन्हा वाचल्यामुळं, पुन्हा पुन्हा पाहिल्यामुळं थोडंसं तुम्ही क्विक बनाल, असा हा गेम आहे. नाऊ इट इज टाईम फॉर थर्ड गेम. काय आहे थर्ड गेम? हु स्कोर्स द मॅच मोस्ट. स्कोर मीन्स मिळविणे, कमाई करणे. स्कोर मीन्स आपण म्हणतो ना रन स्कोर, काय स्कोर झाला तर काय ते समोरच्या बॅट्समॅनला स्कोर केलं, मिळवलं, प्राप्त केलं. हु स्कोर्स द मोस्ट, सर्वात अधिक गुण कोण मिळवतो पोहोचला. ओके, फिल इन द अबाउट टेबल विद इन 2 मिनिट्स. मग वाचलं, आता रिटर्न आहे, भरायचे आहे. वरील टेबल 2 मिनिटात भरायचे युजिंग वर्ड्स ऑफ ऍटलिस्ट 3 लेटर्स इच. Using the words of at least 3 letters. कमीत कमी तुमच्या याच्यामध्ये 3 letters यावेत, 3 अल्फाबेट यावेत. उदाहरणार्थ सी यू पी कप, सी यू पी, 3 अल्फाबेट्स आले, 3 letters आले. कमीत कमी 3 अल्फाबेट्स म्हणा अक्षरं पाहिजेत आणि तो शब्द बनवायचा आहे. वर्ड्स एंडिंग विथ प्ल्युरल, वर्ड्स एंडिंग विथ प्ल्युरल, एस आर ई एस, आय एन जी, ई डी, ई एन, ही सफिक्स चालणार नाहीत, आर नॉट अलाउड. Use the following chart to calculate the score. आणि मग तुम्ही हा स्कोर करत असताना तुम्ही किती गुण तुम्हाला मिळाले, सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले तो विजेता असणार आहे. मग पहा ना, इथे एक आपल्याला तालिका, गुणांकन तालिका दिलेली आहे. तर 3 शब्द आपण बघा ना, 3 शब्दाला काहीच मार्क्स नाहीत, 4 शब्दाला 1 गुण आहे, 5 शब्दाला 1 गुण, दुसऱ्याला 3 गुण, चौथ्या तिसऱ्याला 4 गुण, चौथ्याला 5 गुण. म्हणजे अशा प्रकारे 4 मुळाक्षरांचा 1 शब्द 1 गुण, आणि 7 मुळाक्षरांचा 4 गुण, आणि 8 किंवा 8 पेक्षा जास्त मुळाक्षरांचा असेल तर त्याला 5 गुण आहेत. आणि जर एखाद्यानं 2 मिनिटांमध्ये 25 शब्द जर या ठिकाणी काय केले, ऍड 5 मोर मार्क्स रायटिंग, आणि ते 25 शब्द चांगले असतील लिहिले 2 मिनिटात आणि ते क्लिअर असतील तर त्याला 5 मार्क्स ज्यादा मिळतील. मीन्स 52 + 5 = 57. असा हा गेम आहे. मला वाटते थोडासा गेम तुमच्या आता लक्षात आला असेल काय गेम आहे तो. तर 2 मिनिटांमध्ये तुम्हाला 3 मुळाक्षरापासून
जितके जास्तीत जास्त मुळाक्षर बनवतील तेवढे लिहावे लागतील. सीक अप, होम, फ्रेंड, डोअर, लव वगैरे अशा प्रकारचे काही शब्द मी भरलेले आहेत. मुद्दाम या ठिकाणी बुक्स मधला यस लिहिला होता तो यस खोडून टाकलाय, तो शब्द चालणार नाही. मुद्दाम एक माहिती असावं तुम्हाला म्हणून अशा प्रकारचा गेम आहे. आणि मग जर आपण तीन अक्षर मुळाक्षरांचा गेमला सी एस डबल ई सी यू पी क याला गुणांक नाही, बघा याला गुण नाहीत, नो मार्क्स दिसतात का? त्याला तीन अक्षरांचे शब्द मी दोन बनवलेत, याला नो मार्क्स, याला गुणांक नाही. बघा उदाहरणादाखल मी लिहिले आहेत, असं काय नाही चुकून चुकला तर याला गुणांक नाही म्हणून मी थोडस गोल केले जेणेकरून तुमच्या ते पटकन लक्षात यावं, पटकन लक्षात यावं त्या पाठीमागचा हेतू आहे. थोडस पहा, सी ओ एम ई चार अल्फाबेट आहे, चार मुळ अक्षर सी ओ एम ई एक, डी ओ ओ आर टू, एल ओ ई थ्री, एच ई एल पी फोर, एल ओ ओ ओ के फाइव, बी ओ ओ के सिक्स, एच ई आर ई हियर सेवन. आणि म्हणून हा चाराक्षरी जो शब्द आहे तो थोडासा पहा, इथं सात शब्द आहेत म्हणून मी तो सात आकडा लिहिलाय. तीन मुळाक्षराचे दोन शब्द होते म्हणून तो दोन लिहिला. अशा प्रकारे फाईव्ह लेटरचे किती शब्द आहेत मोजा, सिक्स लेटरचे किती शब्द आहेत ते मोजा, सेवन लेटरचे शब्द किती आहेत मोजा, आणि एट लेटर किंवा एट पेक्षा जास्त किती आहेत ते पहा. एक उदाहरण दाखल म्हणून थोडस आपण काय करूया, उदाहरण दाखल एट अक्षरी शब्द कोणता आहे पहा. एट अक्षरी बघा ना, यम वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेवन एट नाईन टेन, आठ किंवा आठ पेक्षा जास्त असेल अर्थातच अख्ख्या या 25 शब्दांच्या मध्ये एकच तो शब्द आहे आणि म्हणून या ठिकाणी त्याला आपण एकच आकडा टाकलाय. म्हणजे एखाद्या हुशार विद्यार्थ्यानं जर त्याला खरंच गुणांकन जास्त पाहिजे असेल तर मी तर असं म्हणेन की सहा सात आठ अक्षरी गुणांक शब्द जर लिहिण्याचा प्रयत्न केला तर त्याला जास्तीत जास्त गुणांकन मिळेल. आणि मग काय करायचं, पुन्हा हे गुणांकन कसं मिळणार आहे, दोनला तर काहीच मार्क्स नाहीत, एक गुण सेवन मल्टीप्लाय बाय वन, सात गुणिले एक बरोबर सातच, सेवन मल्टीप्लाय बाय टू, वर सात शब्द होते पाच मुळाक्षरांचे आणि म्हणून सात दुनी चौदा. टोटल बघा स्कोअर काय आहे, टोटल स्कोअर आपण पाहायला निघालाय, सहा मुळाक्षरे शब्द वर किती होते, तीनच होते, त्यामुळे हे सहा मुळाक्षरे शब्द वर सहा होते. आपल्या या ग्रुपमध्ये योगायोग आहे तो, त्यामुळे साहित्रिक अठरा, सात मुळाक्षरांनी बनलेला एक शब्द वरती दोन होते त्यामुळं बेचोक आठ आणि म्हणून आठ. आठ मुळाक्षरांनी बनलेला किंवा त्याच्यापेक्षा जास्त एकच शब्द होता त्याला पाच गुण आहेत म्हणून पाच एक्के पाच. अशा प्रकारे या सर्वांची बेरीज झालेली आहे. ही आहे 25 शब्द आहेत 25 ग्रुपमधले, पण दोनला काहीच मार्क्स नाहीत आणि हे 52 त्यांचा स्कोर झालेला आहे असा हा गेम या ठिकाणी आहे. मग हा गेम खेळत असताना तुम्हाला बोनस म्हणून म्हटलं की 25 च्या 25 जे शब्द बरोबर येतील त्याला पाच बोनस गुण मिळणार आहेत. अशा प्रकारे 52 5 असा तो गुण सुद्धा होऊ शकतो. फॉर्म पेअर काय नेमकं या गेममध्ये करायचे की गट करा, तुमचे ग्रुप करा, एक्सचेंज युअर नोटबुक्स. आता तुम्ही प्रत्येकानं आपापल्या म्हणजे तुम्ही ग्रुप्स केला, आता तुम्ही मुलं आहात तो ग्रुप करा आणि त्या ग्रुपमधनं एकमेकांना तुमच्या नोटबुक एक्सचेंज करा, आदला बदल करा अँड चेक युअर स्कोर. पाच पाचचा ग्रुप तर आपण केला आहे, मग पाच जणांना एकमेकाला तुमच्या नोटबुक द्या, एक्सचेंज करा आणि मग तुमचा स्कोअर बरोबर किती आहे जसा मी या ठिकाणी 52 काढून दाखवला तसा तो किती आहे बघा. आणि जर खरोखरच एखाद्याचं फारच गुण फार चांगला स्कोर झाला असेल तर त्याला ओ वाव अनबिलिव्हेबल अविश्वसनीय, अरे इतकं मोठं स्कोर तुझा, इतके गुण तू मिळवले, त्याला शाबासकी द्या. वाव सो इंटरेस्टिंग, इतकं आकर्षक, इतकं मजेशीर. काय होणार आहे, डिक्शनरी पाहता पाहता डिक्शनरी कशी हँडल करायची हे सुद्धा थोडस तुमच्या लक्षात आलं असेल. आणि मग हे सगळे शब्द लिहित असताना अक्षर तुम्ही विसरले असणार आहे. शिक्षकांनी पाठीमाग वर्ष दोन वर्ष किंवा लहानपणापासून तुमच्या अक्षराला जे हाताला जे वळण लागलेलं आहे ते थोडस विसरलं असणार आहे आणि म्हणून थोडस काय करा, तुम्ही ते लिहित असताना अक्षर वर्ड आर्ट सुद्धा आपल्याला ऍक्टिव्हिटी ही माहीत असावी. प्रिपेअर अट्रॅक्टिव्ह इंग्लिश लेबल, हे सगळं लिहित असताना अक्षराला उजाळा द्यावा म्हणून अट्रॅक्टिव्ह इंग्लिश लेबल तयार करा, आकर्षक असे इंग्लिश अक्षरांचे लेबल तयार करा फॉर युअर नोटबुक्स साठी. मेक अ बुकमार्क, हवं तर त्या पुस्तकामध्ये काही खुणा करा
for your textbook by writing the letters in your name. The title of the textbook, one below the other. ये तुमच्या पुस्तकामध्ये खुणा करा for textbook by writing the letters. मग काही letters असतील, काही तुमच्या नावाच्या काही labels असतील, काही titles असतील, ते थोडंसं लिहा. वेगळेपणा तुमच्या अक्षरामध्ये वेगळेपणा, जो तुमचं विस्मरण थोडंफार झालं असेल त्याला उजाळा देऊया. काहींचा अक्षर चांगला असेल, काहींना वेगळ्या पद्धतीने लिहिण्याची वर्डकला असेल, वर्ड आर्ट असेल, ती अक्षरकला थोडीशी आता काय करूया, स्मरण करूया. आणि नेमकारे बाबळा उदाहरण म्हणून हे असं पण लिहिलं जातं, ट्राय टू यूज डेकोरेटिव्ह शेप्स फॉर द लेटर्स. तारा, नाव इट इज टाइम फॉर गेम नंबर 4. काय आहे गेम नंबर 4? सीन्स आउट ऑफ द हॅट. त्या हॅट्स मध्ये, त्या टोपीमध्ये, पालत्या नाही उतान्या टोपीमध्ये काही हॅट्स संवाद असणार आहेत. काय संवाद असणार आहेत किंवा काय, पहा. राईट द फॉलोइंग टायटल्स ऑफ डिफरंट सीन्स. पुरोहो, या ठिकाणी काही टायटल दिले आहेत, या ठिकाणी वेगवेगळे सीन्स दिलेले आहेत. Asking a friend for his postal address, हा एक सीन आहे. Asking a friend for his telephone number, एखाद्या मित्राला त्याचा टेलिफोन नंबर विचारण्याबद्दलचा या ठिकाणी सीन आहे. किंवा इन्व्हायटिंग अ फ्रेंड टू युअर बर्थडे पार्टी, मित्राला बर्थडे पार्टीला बोलवायचं आहे. असे काही सीन्स फॉर एक्झाम्पल आहेत. ऑफरिंग अ ग्लास ऑफ वॉटर टू गेस्ट, पाहुणे आलेले आहेत, पाहुण्यांना एक ग्लासभर पाणी त्यांना द्यायचं आहे. मग ते देत असताना काहीतरी चर्चा होणार ना, ते संवाद आपल्याला तयार करायचे आहे. या ठिकाणी हे टायटल आहे. किंवा अँसरिंग टू द टेलिफोन, फोन समजा फोन तिकडून आलाय, मग फोनवरनं आपल्याला बोलायचं आहे. हे काय संवाद, म्हणजे आता आपण हे जे काय पाहतोय हे सगळे संवाद आहेत. हे संवादाचे टायटल्स आहेत, संवाद नाही तर संवादाचे टायटल्स आहेत. मग या टायटलच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, राईट द फॉलोइंग टायटल्स. हे टायटल्स लिहा एका चिट्टीवरती, जे आता आपण पाहिले अब डिफरंट सीन, वेगळे सीन पाहिले. मग ह्या सीनचं टायटल एका एका चिट्टीवरती लिहा, ऑन स्लिप ऑफ पेपर, कागदाच्या चिट्टीवरती लिहा. फोल्ड स्लीव्स, त्याच कागदाची चिट्टी फोल्ड करा, घडी घाला. अँड पुट देम इन अन अपटर्न हॅट. टोपी काय केली आहे, अपटर्न केली आहे, पालतीच्या ऐवजी सुलटी केली आहे, उतानी केलेली आहे. आणि त्या हॅटमध्ये ह्या संपूर्ण चिट्ट्या आता टाका. ओके, फॉर्म पेयर्स, गट तयार करा. ड्रॉ लॉट्स, आणि आता तो ड्रॉ ओढा. प्रत्येकानं आपापल्या संधीप्रमाणे, या ग्रुपनं, त्या ग्रुपनं, त्या ग्रुपनं, ज्याच्या जशा प्रकारे ड्रॉ येईल, चिट्टी एक उचला आणि त्या लॉट प्रमाणे जो ड्रॉ उचलणार असेल त्या त्याप्रमाणे. इच पेअर शुड एनॅक्ट, प्रत्येक ग्रुपनं, ग्रुपमध्ये 5-5 जण असणार आहेत किंवा अगदी प्रत्येक डेस्कवरती असणार आहे, एक विद्यार्थ्याने जरी दोघं शेजारशे जरी असणार पण नाही, वेळ खर्चिक न पाठवता आपण त्या ग्रुपमध्ये एक दोघंच विद्यार्थी घेऊया. इच पेअर शुड एनॅक्ट द सीन. बळानो थोडस इथं स्पेलिंग देण्याचा प्रयत्न केलाय. इथं काय स्पेलिंग आहे, एनॅक्ट. एनॅक्ट म्हणजे काय, तर हावभावयुक्त कृती करणे. आणि ए सी टी ऍक्ट, इथं इएन ए सी टी एनॅक्ट स्पेलिंग आहे. आणि इथं ए सी टी ऍक्ट स्पेलिंग आहे. ऍक्ट म्हणजे नुसतीच कृती करणे, ऍक्ट, ऍक्शन, ऍक्टिंग तुम्हाला माहित आहे, कृती करणे. पण एनॅक्ट म्हणजे काय, हावभावयुक्त कृती करणे. म्हणजे बोलायचं म्हणजे नुसतं बोलायचं नाही, त्यासाठी जे जे गरजेचे एक्सप्रेशन्स आहेत, हावभाव आहेत, गेस्चर आहेत, ते करून दाखवायचं आहे, असा त्या एनॅक्टचा अर्थ आहे. सो प्रत्येक ग्रुपने एनॅक्ट द सीन. जो तुमच्या वाटीला सीन आलाय त्या सीनची कृतीयुक्त हावभाव करून दाखवायचे, हावभावयुक्त कृती दाखवायचे करून. रिटर्न ऑन द स्लिप, त्यांच्या वाटणीला कोणती स्लिप आली, त्या बाऊलमधनं, त्या हॅटमधून, त्यांच्या वाटणीला जी काय चिट्टी असेल ती उचलायची. सीन्स ऑन द स्लिप, इथं सीनचं स्पेलिंग इथं फोटोमध्ये साईडला गेलं आहे, ते समजून घ्या तुम्ही. सीन्स ऑन द स्लिप, त्या स्लिपमध्ये कोणकोणते सीन्स होते, संवाद होते, देखावा होता, त्याचे टायटल आहे हे पहा, हे उदाहरण दिलं आहे या ठिकाणी. आणि ते मग इच स्पीक शुड गेट चान्स टू स्पीक ऍट लिस्ट 2-3 टाइम्स. ए लेट मी गो, टोटो म्हणतो लेट मी गो, ए व्हॉट अ परफेक्ट जॉगिंग ट्रॅक. त्या दरम्यान पॅडी म्हणतोय व्हॉट अ परफेक्ट जॉगिंग ट्रॅक, ओ इट्स सो क्राउडेड अराउंड हिअर. फॉर एक्झाम्पल, एक उदाहरण म्हणून या ठिकाणी दाखवल्या करून, की समजा एक्स वाय झेड ग्रुप मधल्या एका दोन पार्टनरला चिट्ठी एक आली, एका ग्रुपला एक चिट्ठी आली, त्यातल्या कोणत्याही दोघानं आस्किंग, समजा ही चिट्ठी मिळाली त्या भांड्यातून, त्या बाऊलमधून, त्या हॅटमधून, टू आस्किंग अ फ्रेंड फॉर हिज टेलिफोन नंबर.
मित्राला त्याचा टेलिफोन नंबर विचारायचा आहे, अरे त्याबद्दल डायलॉग तयार करा. सिन्स आउट ऑफ द हॅट, त्या हॅट मधनं कोणता सिन्स आउट होतोय नेमका? ए सेज ए वी हॅव अ टेलिफोन. ए म्हणतो हे आमच्याकडे टेलिफोन आहे. बी सेज ओ प्लीज गिव युअर नंबर टू स्पीक. अजून एक पुढचा गेम आहे, गेम नंबर 5, अ फ्रेंडली चॅलेंज, खेळीमेळीचे आव्हान. फ्रेंडली चॅलेंज आहे तुम्हाला, पण हे कसं आहे, खेळीमेळीचं चॅलेंज आहे, खेळीमेळीचं आव्हान आहे. काय नेमकं खेळीमेळीचं आव्हान पहा मित्रो. फार छान रीतीनं आपण हे 5वी 6वीला पाहिलं होतं. फ्रॉम पेअर्स ग्रुप करा, गट करा, गट पाडा, राईट अ रॉंग सेंटेन्स. आता बऱ्याचशा विस्मरणानंतर तुम्ही कदाचित चुकीचं सेंटेन्स लिहिणार असाल. मी तर म्हणेन की एखाद्यानं चुकीचं सेंटेन्स लिहिलं गेलं पाहिजे, लिहा. आस्क युअर पार्टनर टू करेक्ट इट, आणि तुमच्या मित्राला ते करेक्ट करायला सांगा. अरे त्यामुळं तुम्हालाही माहित आहे की चूक यात काय राहिली आहे, त्यालाही समजेल की आपल्याकडून चूक काय राहिली आहे, त्यामुळं पाठीमागे शिकलेल्या यात्रेचा यात्रेमधील ज्ञानाचा उजाळा या ठिकाणी आपल्याला होणार आहे. इफ नेसेसरी रेफर टू द फॉलोइंग टेबल, आणि मग ही वाक्यरचना तयार करत असताना गरज असेल, नेसेसरी असेल, रेफर टू चा संदर्भ घ्या, फॉलोइंग टेबलचा, ही खाली टेबल दिलेत त्याचा संदर्भ घ्या. बट फील फ्री टू फ्रेम युअर ओन सेंटेन्स, पण टेबलचा आधार घ्या, तुमची तुम्ही स्वतःची नवीन वेगळी वाक्य तयार करणं गरजेचं आहे. फ्री राहा, रचना तयार करा. बट रिमेंबर, लक्षात घ्या, ध्यानात ठेवा, यू मस्ट बी एबल टू करेक्ट युअर ओन रॉंग सेंटेन्स. तुम्ही जर तुमचं स्वतःचं रॉंग सेंटेन्स असेल, चुकीचं लिहिलं असेल, तर तुमचं तुम्ही दुरुस्त करायचं आहे, जर समोरच्याला नाही लक्षात आलं तर. आणि अशा प्रकारे आपण ज्ञानाचा उजाळा करूया. ओके, यूज ऑफ बी. मित्रो हा आपण 5वी 6वीला सिंपल टेन्स पाहत असताना बी या वर्बचा वापर पाहिला होता, प्रोनाउन्सटेबल पाहिलं होतं. मुद्दा मी या ठिकाणी आय एम च्या ठिकाणी आय इज लिहा, आय आर लिहा, बघा आणि समोरची जी चूक काय, समोरच्याला बघा आणि माझं करेक्ट आहे का रे, काय यात माझं नेमकं चुकलंय रे, त्याला ते पाहू द्यात. थोडासा जर हा गेम असा आहे की काही क्रियापदांची उजळणी आणि प्रोनाउन्स टेबलची उजळणी या ठिकाणी होते, ते थोडंसं आपण जर पाहिलं तर लक्षात येईल. आय एम, सो लेट अस स्टार्ट सिंपल प्रेझेंट टेन्स. टू बी चं रूप आय एम, वी आर, यू आर, यू आर, हे से, इट इज, दे आर. हा एम आणि इजचा अर्थ एकच आहे, पण वापर वेगळा आहे. हे थोडंसं आपण थोडंसं काळाच्या ओघात लक्षात घेतलं पाहिजे. Now simple past tense. I was, we were, you were, he, she, it was, they were. थोडंसं was आणि was. I, were, we was असं नाही कधी होणार, हे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे was कधी वापरायचं, where कधी वापरायचं, हे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. सिंग्युलर आहे, एक वचन आहे, आणि फर्स्ट पर्सन सिंग्युलर आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, वाजच येणार. थोडस हेही त्यामुळं काळाच्या ओघामध्ये याचे उजाळा होणं गरजेचं आहे. नाव अनादर, अनादर वर्ब डू, यूज ऑफ डू. या इथं होकारार्थी नकारार्थी वाक्य देण्याचा प्रयत्न केला आहे. प्रोनाउन्स टेबल पुन्हा सिंपल प्रेझेंट टेन्स या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे की आय डू, वी डू, यू डू, यू डू, he, see, it, does, they do. I do, me, karto, we do, ammi, karto, you do, tu, kartos, you do, tummi, karta. हे होकारार्थी वाक्य डूचा वापर प्रोनाउन्सटेबल आपण पाहिलं. हेच वाक्य जर आपल्याला निगेटिव्ह बनवायचं असेल तर डूच्या ऐवजी डोंट फक्त वापरा. आय डोंट, आम्ही नाही, समजा या ठिकाणी कोणतंही वर्ब वापरा. डॅड्याच्या ठिकाणी तुम्ही योग्य गरजेचं असेल ते त्या ठिकाणी वर्ड, तो वर्ब असेल, एखादं नाऊन असेल, तुम्हाला काय गरजेचं आहे त्या ठिकाणी, कदाचित एखादं क्रिया विशेषण सुद्धा असेल. आय एम हॅपी कदाचित विशेषण सुद्धा असेल. काय गरजेचं आहे ते पुढे घेऊ शकता. थोडीशी आत्ता उजळणी करा, याच्यापेक्षा पुढं गेला तर ते थोडीशी उजळणी केली तर अजूनही ज्ञानामध्ये भर पडणार आहे, अजून चांगल्या रीतीनं वॉर्मिंग अप तुमचं होणार आहे. सो लेट अस स्टार्ट हिअर निगेटिव्ह सेंटेन्स. नकारार्थी वाक्य पहा,
I don't, we don't, you don't, you don't, he, she, it doesn't, they don't. I don't play cricket. We don't play cricket. I don't eat banana. अशा प्रकारे आपण वाक्यरचना करू शकतो. Now it is time for simple past tense. आणि आपल्याला माहित आहे जसं to be चे रूप वर्तमान काळ am is are आणि भूतकाळ was where तसं do's भूतकाळ did आहे. होकारार्थी वाक्य आहे, नकारार्थी वाक्य आहे आणि थोडस सिंपल प्रेझेंट सिंपल पास्ट टेन्स आपण पाहूया. अफर्मेटिव सेंटेन्स होकारार्थी वाक्य. आय डीड, आम्ही मी केलं, वी डीड, आम्ही केलं, यू डीड, तू केलं, यू डीड, तुम्ही केलं, ही सी इट डीड, दे डीड. काय नाही, गरजेचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी घ्या, ज्यानं त्यानं आपापल्या कुवतीप्रमाणे त्या ठिकाणी घ्या. जम शक्य असेल तर घ्या, नाही घेतलं ज्याला जमेल तिने घेतीलच. नाव हिअर नकारार्थी निगेटिव्ह. आय डिडंट, मी नाही केलं. वे डिडंट, आम्ही नाही केलं. आय डिडंट डू होमवर्क. आय डिडंट प्ले क्रिकेट, आम्ही नाही क्रिकेट खेळलो. वे डिडंट प्ले क्रिकेट, आम्ही नाही क्रिकेट खेळलो. आय डिडंट इट मँगो, मी नाही आंबा खाल्ला. वी डिडंट इट मँगो, इट अ मँगो, आम्ही नाही आंबा खाल्ला. मीन्स अशा प्रकारे या ठिकाणी वाक्यरचना होणं गरजेचं आहे. मित्र, याला प्रचंड वेळ लागणार आहे, लागू द्या. ते अगदी घड्याळी तास, एक तास किंवा 30-40 मिनिटांचा सुद्धा कालावधी लागण्याची शक्यता आहे. जाऊ द्यात, लागू द्यात. त्यामुळं आपली पूर्णपणे वॉर्मिंग अप होणार आहे, विसरू नका. कारण वी हॅव टू रेडी फॉर, वी हॅव टू प्रिपेअर फॉर learning next lessons. Now here use of have. पाहिलं आपण, नक्कीच बघा ना किती छान से आपण पाठीमागच्या वर्षी सगळं पाहिलं आहे. इथं सुद्धा तेच आहे. नाऊ तुम्हाला माहित आहे, ह्याव चं वर्तमान काळ हॅव आणि हॅज, भूतकाळ हॅड. तिसरं रूप तुम्हाला हॅडच माहित आहे, चौथं रूप हॅविंग माहित आहे. नाव इट प्रोनाउन्सेबल सिंपल प्रेझेंट टेन्स. आय हॅव, वी हॅव. हॅव मीन्स लास ने, जवळ असणे. आय हॅव, माझ्या जवळ आहे. मला आय, वी हॅव, यू हॅव, यू हॅव, ही सी इट हॅज, दे हॅव. हॅज आणि हॅव अर्थ सारखाच, वर एम आणि इट सारखा अर्थ सारखाच, वापर फक्त वेगळा. तृतीय पुरुष एकवचनी करता असेल तर क्रियापद यस किंवा इयस साध्या वर्तमान काळामध्ये वागतो हे माहिती आहे आपल्याला. त्याचंच आणि गरजेप्रमाणे या ठिकाणी आय हॅव अ मदर, मला आई आहे. आय हॅव अ पेन, असा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि ज्ञानाची उजळणी आपण या ठिकाणी करू शकतो. नाऊ ॲडिंग यस टू वर्ब. बळानो यस इयस लागला, इथं तो सामान्य नामाला लागलाय, त्याचे नियम फार वेगळे आहेत. इथं आपण पाहतोय ॲडिंग यस टू वर्ब, म्हणजे क्रियापदाला यस इयस लागणं, त्याच्याबद्दल पाहणार आहोत. म्हणजे बळानो हे शिकत शिकत आपण काय करणार आहोत की साध्या वर्तमान काळात तृतीय पुरुषी एकवचनी करता असेल तर क्रियापदाला यस किंवा इयस लागतो. रोहो क्रियापदाचं कधीच अनेकवचन होत नाही, मग हे काय आहे? तृतीय पुरुषी एकवचनी करता असेल तर साध्या वर्तमान काळात क्रियापदाला यस इयस लागतो. हे सी इट हे तृतीय पुरुषी कर्ते आहेत आणि म्हणून यस इयस लागला. हे अनेकवचन नाही, मग हे काय? हे अनेकवचन आहे. पहा, सामान्य नामाला जर यस इयस लागला तर त्याचं अनेकवचन, हे अनेक क्वेश्चन नाही. तर हा काय आहे? ॲडिंग यस टू वर्ब इन सिंपल प्रेझेंट टेन्स. आय लाईक मँगो, दिसतो का इथं यस लागलेला? नाही, पण इथं लागलाय. पा, वी लाईक मँगोज, इथं दिसतो का यस लागला क्रियापदल? नाही, पण इथं लागलाय. यू लाईक मँगोज, तुला किंवा तुम्हाला आंबे आवडतात, दिसतो का यस लागलेला? यस यस, नाही, पण इथं लागलाय. यू लाईक मँगो, दिसतोय का? नाही, पण इथं लागलाय. का असं झालं? तृतीय पुरुषी एकवचनी करता असेल तर क्रियापदाला या, अगदी पूर्व वाक्यरचना तयार करताना हा सेन्स लक्षात घ्या. अगदी साध्या वर्तमान काळामध्ये सगळ्यात महत्वाचा नियम, मित्र असं म्हणेन की काळाची सुरुवातच होते सिम्पल टेन्सनं, सिम्पल प्रेझेंट टेन्सनं सुरुवातच होते डू ह्याव बीच्या रूपानं आणि यस इयच्या वापरानं. आणि हे जर नियम आपण लक्षात ठेवला तर नक्कीच आपला आत्मविश्वास वाढेल. इथं मात्र यस इयस लागला आणि इथं का लागला नाही, त्याचा रोल पाठीमागे पाहिला होता, आत्तासुद्धा सांगितलेला आहे. रिव्हिजन चालली, वॉर्मिंग अप चालली आहे. पूर्व वॉर्म अप करतोय आपण तारा आणि तिच्या मित्रमैत्रिणीच्या बरोबर खेळत खेळत आपल्या ज्ञानाला उजाळा देतोय. लेट अस लर्न वन्स अगेन, लेट अस रिवाइज,
लेट अस रिमेंबर, लेट अस रिकॉल, चला आठवण करूया. योज ऑफ आर्टिकल ए ऑर एन. ए आणि एनचा नेमका वापर काय आहे? आपल्याला माहित आहे की ए आणि एन हे इनडेफिनाइट आर्टिकल आहेत, अनिश्चित उपपद आहेत. अजून एक डेफिनाइट आर्टिकल द आहे. पण इथं ए आणि एनच्या वापराचा आपण या ठिकाणी उजाळा देऊया. काय त्याचा वापर होता नेमका? आठवतो का तुम्हाला नियम काय वापर होता? ए केव्हा वापरायचं माहित आहे? ज्या सामान्य नामाच्या उच्चाराची सुरुवात व्यंजनाने होते. मँगो याम व्यंजन आहे, तत्पूर्वी ए वापरतात. ए आणि एन म्हणजे वर एकच, फक्त अनिश्चित. ए आणि एन म्हणजे एक, फक्त अनिश्चित. अ मँगो म्हणजे आंबा, एक आंबा नाही, आंबा पण किती? एकच. अर्थ मात्र घेताना एक आंबा नाही म्हणायचं. अ आणि एनचा अर्थ एक आहे. तर ज्या व्यंजनाची सुरुवात, सामान्य नामाच्या व्यंजनाची सुरुवात, ज्या सामान्य नामाच्या उच्चाराची सुरुवात व्यंजनाने झालेली असते, तत्पूर्वी एन वापरतात. आणि ज्या सामान्य नामाचा उच्चार स्वराने होतो, ए ई आय ओ यू न, तत्पूर्वी एन वापरतात. पाहिले उजळणी आहे सरळ सरळ. एन ॲपल, अ मँगो, एन ॲन्ट, अ टेबल, अ पेन, अ मॅन, अ गर्ल, अ स्टुडंट, एक्झाम्पल्स. अ रेड ॲपल ही फ्रेज आहे, फ्रेज, दोन किंवा दोन पेक्षा जास्त शब्दांचा समूह. मान्य या ठिकाणी स्वर आहे, पण रेड मधला र व्यंजन आहे ना. नाहीतर इथं ॲपल आले म्हणून तुम्ही यानं वापराल नाही. इथं हे व्यंजन आहे, पूर्वी म्हटलंय आणि म्हणून इथं आर्टिकल ए आलंय. रेड नसतं तर ॲनच आलं असतं, परंतु रेड मधला र व्यंजन आलंय म्हणून या ठिकाणी ए. अ गोल्डन मँगो, गोल्डन, ग ज या ठिकाणी व्यंजन आहे म्हणून ए. ॲन ओव्हरराईप मँगो, इथं मँगोच्या अगोदर ए आलं होतं, पण इथं ओव्हरराईप स्वर आहे म्हणून ॲन आलं, स्वरापूर्वी ॲन. मिल्क नाही मोजता येत, आपण त्याचे आर्टिकल पाहिलं की लिक्विड नाही मोजता येत म्हणून आर्टिकल येणार नाही. अ ड्रॉप ऑफ मिल्क, परंतु दुधाचा ड्रॉप मोजता येतो, थेंब मोजता येतो आणि म्हणून इथं अ आलं. सम मिल्क, अनेक वचनी सम शब्द आहे आणि ए आणि एनचा अर्थ सिंग्युलरच असा आहे, एक वचनी आहे म्हणून आर्टिकल नाही. टू कप्स ऑफ मिल्क, दुधाचे दोन कप. हे कप्स अनेक वचन आहे, आपण अनेक वचन पाहत नाही, आर्टिकल पाहतोय. ए आणि एनचा अर्थ नेमका एकच आहे, त्यामुळे इथं ए आणि एन येणार नाही. प्लेज करेक्ट म्हणून. आणि या ठिकाणी आपल्याला सूचनाच आहे पा की ही वरची सेंटेन्स आपण करेक्ट करणं गरजेचे आहे. उदाहरणाखातर तुम्हाला उदाहरणादाखल तुम्हाला करेक्ट करून दिलेले आहेत. नाव इट इज टाइम फॉर क्वेश्चन रेस, गेम नंबर 6, क्वेश्चन रेस, प्रश्न स्पर्धा. राईट वन मिनिंगफुल क्वेश्चन, राईट वन मिनिंगफुल क्वेश्चन इज बिगनिंग विथ द फॉलोइंग वर्ड्स. बिगनिंग दिलेली आहे, पण त्याच्यापासून मिनिंगफुल प्रश्न तयार करायचा आहे. द फर्स्ट वन टू डू सो इज द विनर, आणि जो कोणी करेल तो जिंकणार आहे. या क्वेश्चन स्पर्धेमध्ये, प्रश्न स्पर्धेमध्ये, रेस म्हणजे स्पर्धा, या स्पर्धेमध्ये सर्वात जो कोणी या ठिकाणी मिनिंगफुल क्वेश्चन तयार करेल तो विजेता असणार आहे. त्या ठिकाणी काही डब्ल्यू एच क्वेश्चन्स आहेत, इथं डब्ल्यू इथं काही येस नो क्वेश्चन्स, व्हर्बल क्वेश्चन्स. डब्ल्यू एच ने सुरू झाले म्हणून डब्ल्यू एच क्वेश्चन, अगदी हाऊ मध्ये सुद्धा डब्ल्यू आणि एच आलाय. दीज आर द डब्ल्यू एच क्वेश्चन्स अँड दीज आर द येस नो क्वेश्चन्स ऑर व्हर्बल क्वेश्चन्स. नाऊ गेम नंबर 7, डायरेक्ट पुढे गेलो. विदिन 5 मिनिट्स, 5 मिनिटांमध्ये राईट डाऊन ॲज मेनी ॲज सेंटेन्स ॲज यू कॅन. राईट डाऊन, लिहा जितकं शक्य होईल तुम्हाला तितके वाक्य लिहा. रिप्लेसिंग द वर्ड्स, आणि शब्द रिप्लेस करा, शब्दांची अदला बदल करा, एका जागेवर दुसरा शब्द वापरा. एमच्या जागेवर आर घ्या, आयच्या जागेवर वी घ्या. रिप्लेस द वर्ड इन द बॉक्स विथ दोज गिवन इन बिलो इच बॉक्स. प्रत्येक बॉक्समध्ये जे काही शब्द दिलेले आहेत त्या शब्दांची रिप्लेसिंग करा आणि जितकं शक्य होईल तेवढी वाक्य तयार करा. एवढंच नाही, याच्यापेक्षा पुढे आपण ट्रान्सलेट युअर सेंटेन्स इन टू युअर मदर टंग. पूर्व आपल्याला परीक्षेमध्ये ट्रान्सलेशन सुद्धा आहे, आणि या ट्रान्सलेशनमुळे होणार आहे काय, आपला छानसा आत्मविश्वास वाढणार आहे. अँड हॅव फन,
आणि मग हे ट्रान्सलेशन करत असताना अरे मला हे जमतंय, माझं हे बरोबर आहे, तुझं इथं चुकलं, त्याचं इथं चुकलं, माझंच बरोबर आहे, अशा प्रकारे चला तर मग गंमत लुटूया, मज्जा लुटूया. तर या आरशातून काही काही शब्द उसने घेऊया. स्वतःचा आरसा काय आहे पहा. माझा आरसा, आय एम वॉचिंग माय फेस इन माय मिरर. वी आर वॉचिंग आवर फेसेस इन आवर मिरर. अँड नाऊ they are watching their faces in their arsa. ते त्यांचे चेहरे पाहत आहेत in त्यांच्या आरशात. ते त्यांचे चेहरे त्यांच्या आरशात पाहत आहेत. या ठिकाणी आणखी एक ऍक्टिव्हिटी दिली आहे, पार्ट ऑफ स्पीच. नक्कीच आपण पार्ट ऑफ स्पीच बद्दल पाहिलं होतं. कोणतं होतं ते वाक्य आठवा बघू. एक होतं गाव, गावाचं नाव पार्ट ऑफ स्पीच. सगळ्यांच्या जाती आहेत या, द पार्ट ऑफ स्पीच. एव्हरी नेम इज कॉल अ नाउन, हॅज अ फील्ड अँड फाउंटेन स्ट्रीट अँड टाउन. इन प्लेस ऑफ नाउन द प्रोनाउन स्टँड्स हॅज ही अँड सी कॅन क्लॅप देअर हँड्स. The adjective describes a thing as magic wand or bridle ring. The verb means action, something done. To read and write, to jump and run. How things are done, the adverbs tell. As quickly, slowly, badly, well. A preposition shows relation, as in the street or at the station. Conjunctions join in many ways, sentence, words or phrases, phrase and phrase. The interjection cries out, hark, I need an exclamation mark. Through poetry we learn how each of these make up the parts of speech, of these make up part of speech. एव्हरी नेम इज कॉल नाउन, प्रत्येक नामाला, प्रत्येक नावाला नाउन म्हणतो. मग ते नाउन कोणत्याही प्रकारचं नाम आणि नामाचे प्रकार आपल्याला माहीत आहेत. इन प्लेस ऑफ नाउन, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला प्रोनाउन म्हणतो. हेही आपण पाठीमागे पाहिलं होतं, उजळणी चालली आहे. द ऍडजेक्टिव्ह डिस्क्राइब अ थिंग, एखाद्या वस्तूची वर्णन करणाऱ्या शब्दाला, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला ऍडजेक्टिव्ह म्हणतात. हेही आपण पाहिलं. द वर्ब मीन्स ऍक्शन, वर्ब म्हणजे काय तर कृती, समथिंग डन, कोणतरी काहीतरी करतंय आणि जे काही केलेले आहे ते कृतीदर्शक शब्द म्हणजेच आपण त्याला वर्ब म्हणतो. हेही आपण पाठीमागे पाहिलं होतं. हाऊ थिंग्स आर डन द ऍडवर्ब टेल, एखादी कृती कशी होते ऍडवर्ब सांगत असतं. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. जसं नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात, तसं क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला ऍडवर्ब म्हणतात. हाऊ थिंग्स आर डन, कशा गोष्टी घडून येतात हे ऍडवर्ब न सांगितलं जातं. प्रेपोजिशन्स, प्रेपोजिशन शोज द रिलेशन, नेमकं कोणाचं काय नातं आहे, तो नामांचा एकमेकाशी असणारा संबंध दर्शवला जातो हे प्रेपोजिशन. कंजक्शन काय करतात, जॉईन मेनी वेज, वेगवेगळ्या प्रयत्न प्रकारे कुणाला तरी ते जोडण्याचा प्रयत्न करतात. मग कुणाला जोडतात, काही शब्दांना, काही वाक्यांना, काही फ्रेजेसना जोडत असतात. हे कंजक्शन्स असतात. इंटरजेक्शन, एवर प्रयोग या वेय, अर्थातच अशा शब्दाच्या शेवटी एक्सक्लेमेशन मार्कची गरज असतेच. आय नीड एन एक्सक्लेमेशन मार्क. थ्रू पोएट्री, या कवितेतून. वी लर्न, म्हणजे आपण काय शिकलो, तर अर्थातच पार्ट्स ऑफ स्पीच शिकलो. अशा प्रकारे ऑथर, अननोन ऑथर छानस या ठिकाणी पार्ट ऑफ स्पीच आपल्याला कवितेच्या रीतीनं, कवितेतून माहिती दिली आहे. आणि याचीच पुन्हा उजळणी व्हावी म्हणून ट्री फिगर, ट्री फिगर दिलं आहे. झाडाकृती, पार्ट ऑफ स्पीचची झाडाकृती या ठिकाणी दिली आहे. आणि या झाडाकृतीत आपण भरण्याचा प्रयत्न केला. द ट्री फिगर शोज द डिफरंट पार्ट्स ऑफ स्पीच. स्पीच म्हणजे तुमचे आमचे जे बोल असतात, वाणी असते, थोडा भेटलेला जो शब्द, बाहेर पडलेला शब्द जो असतो, तो कोणत्या ना कोणत्या तरी कॅटेगरीमध्ये येतो. मग तो नाऊन मध्ये असेल, प्रोनाऊन मध्ये असेल, वर्ब, ऍडजेक्टिव्ह, ऍडवर्ब, प्रेपोजिशन, इंटरजेक्शन, कुठंही असेल. हे डिफरंट पार्ट्स आपल्याला थोडेसे माहीत झाले पाहिजेत. तर एक्झाम्पल या ठिकाणी दिलेले आहेत. राईट ऍप्रोप्रिएट लेबल,
हे लेबल्स आहेत. मग त्या त्या लेबलमध्ये आठ शब्दाच्या जाती गाऊ आहे, शब्दाच्या जाती आठ, मग त्याची त्याची एक्झाम्पल दिले आहेत. बलून शेपमध्ये फुग्याच्या आकारामध्ये काय दिले आहे ते पहा. राईट अप्रोप्रिएट लेबल इन द ट्री फिगर विथ द हेल्प ऑफ द पोएम. मग वर कविता दिली आहे, या कवितेच्या साह्यानं या ठिकाणी काय करा, खालील ट्री फिगर भरा. उदाहरणार्थ नाउनचं लेबल आहे, मग नाउनच्या लेबलमध्ये त्याची उदाहरणं काय देते, एक्झाम्पल फील्ड आहे, फाउंटेन आहे, स्ट्रीट आहे, ते या ठिकाणी दिलेलं आहे. बघा हे नाउनचं लेबल आहे, त्याच्या लेबलमध्ये त्याची ती उदाहरणं लिहिणं गरजेचं आहे. मित्र हो, व्हिडिओ हा लेसन खरोखर फार मोठा आहे, परंतु जर या ठिकाणी आपण या लेसनचा वारंवार अभ्यास केला, थोडासा हा लेसन छानसा पाहिला तर आणि या ठिकाणी आय थिंक नाऊ इट इज टाईम फॉर स्टॉपिंग हिअर. सो ओके, वी हॅव टू स्टॉप नाऊ. वील सी अगेन. बाय.